नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्वारीचे पापड म्हणजेच धापोडे करून दाखविणार आहे। 1 वाटी पीठ पातेल्यामध्ये घालते, त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालते, मिक्स करते। हे पीठ आदल्या दिवशी आंबवून त्यात 2 चमचे दही घालून भिजवून ठेवता येतं। आपण भाकरीकरता वापरतो तेच पीठ तसेच बारीक दळायचे। मी कुकर घेतला, त्यात 7 वाटी पाणी घालते। ज्या वाटीने पीठ घेतले त्याच वाटीने पाणी घालायचे। या पिठामध्ये 2 चमचे दही घालते। दही फेटून घेतले। जर तुम्ही आदल्या दिवशी पीठ भिजवत असाल तर तेव्हाच दही घालून भिजवायचे। धापोड्याची चव आंबटसर येते। मिक्स करते, फेटून घेते। अर्धा चमचा फुलखार घालते, अर्धा चमचा मीठ, अर्धी वाटी तीळ घालते। तीळ तुम्ही आवडीनुसार कमी पण घालू शकता। तीळ जास्ती घातले तर कच्चे धापोडे खायला फारच छान लागतात। चमचा फिरवून घेते। पाण्याला उकळी आली। आता त्यात भिजविलेले पीठ घालू। एका हाताने पीठ पाण्यात घालायचे व एका हाताने चमचा घेऊन पीठ ढवळायचे। थोडं पाणी घालते, चमचा सतत हलवत राहायचे। पीठ शिजत आहे व घट्ट पण होत आहे। चमचा न थांबवता सतत फिरविते। पिठाला गचका आला, पीठ शिजून राहिले। पीठ बराच वेळ शिजू द्यायचे। गचका आल्यावर लगेच गॅस बंद करू नये, पापड फाटतात। पीठ चांगले शिजले तरच धापोडे चांगले होतात। पीठ शिजले नाही तर तुटतात। पीठ शिजले, धापोडे टाकता येते का बघू। प्लेटमध्ये पळीने थोडं टाकून बघते, पापड व्यवस्थित होतो। पीठ व्यवस्थित शिजले। धापोडे ताबडतोब टाकायचे असल्यास एवढेच घट्ट पीठ हवे किंवा यापेक्षा पातळ करीत असाल तर 1 वाटी पाणी घालून 1 गचका येऊ द्यायचा। धापोडे टाकायला जरा वेळ आहे, त्यामुळे यात मी 1 वाटी पाणी घालून गचका येऊ देते। आता उन्हात धापोडे घालूया। यात 1 चमचा जिरे घालते, मिक्स करते। थोडे पीठ काढून घेते, पळीने धापोडे घालते। धापोडे घातले की त्यावर चमचा फिरवायचा। टाकतानाच गोलाकार फिरवून टाकावे। हे धापोडे धोतरावर पण घालता येतात। धोतर ओलं करून त्यावर धापोडे घालावे। जर जास्तीच पातळ झाले असेल तर परातीमध्ये थंड होण्याकरिता ठेवावे। थोड्याच वेळात पीठ घट्ट होईल। पाणी घालून पीठ पातळ केले तर पळीने पापड टाकल्यानंतर त्यावर चमचा फिरवू नये। पीठ घट्ट असेल तरच चमचा पापडावर फिरवायचा। एवढ्या पिठामध्ये 75 धापोडे होतात। 6-7 तासांनी धापोडे बघू। वाळलेले आहे। ऊन कडक असेल तर 6-7 तासात धापोडे वाळतात। 1-2 धापोडे पलटवून बघावे। वाळले असतील तरच धापोडे पलटवावे। जर जुन्या ज्वारीचे पीठ असेल तर त्यात अर्धी वाटी कणिक घालावी। धापोडे पलटवून घेते। वाळले असल्यामुळे लवकर निघतात। जर धापोडे धोतरावर किंवा कपड्यावर घातले असतील तर वाळल्यानंतर मागच्या बाजूने पाणी शिंपडून 5 मिनिट ठेवायचे। नंतर 1-1 धापोडा काढायचा। हे धापोडे ओले खायला चांगले वाटतात किंवा वाळल्यानंतर कच्चे पण खाऊ शकतात। हे बघा, उन्हात 2 दिवस वाळत घातले। कडक वाळले तरच वर्षभर चांगले राहतात। तोडून दाखविते। तेल तापले, त्यात धापोडा घालू। छान फुलतो। हे उन्हाळ्यातील पौष्टिक कुरकुरीत धापोडे तयार झाले। हे धापोडे तळून कच्च्या चिवड्यामध्ये घालून चांगले वाटतात।